नवी मुंबईतील बेलापूर मतदारसंघामध्ये भाजपाला मोठा खड्डा बनलेला आहे. किनार पडलेली आहे. संदीप नाईक जे भाजपाचे माजी अध्यक्ष आहेत त्यांनी आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत तुतारी हातात घेतली आहे. नेमकं काय असं कारण आहे की त्यांनी आज तुतारीमध्ये प्रवेश केला, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. 2019 निर्माण झालेली परिस्थिती आणि तेव्हा मी निवडणूक लढण्याचा घेतलेला निर्णय आणि त्यानंतर बेलापूर मतदारसंघामध्ये मिळालेलं यश आणि स्थानिक आमदाराकडून दिलेली वागणूक, केलेलं खच्चीकरण आणि घेतलेले निर्णय हे नवी मुंबईतील माझ्यासोबत आलेल्या कार्यकर्त्यांना मान्य नव्हते, जनतेला मान्य नव्हते. पुन्हा 2024 न्यायिक भूमिका घेतली जाईल, सगळ्यांना विचारात घेऊन निर्णय घेतला जाईल अशा प्रकारची अपेक्षा असताना पुन्हा एकदा तोच उमेदवार बेलापूर मतदारसंघामध्ये थोपवला गेला आणि या परिस्थितीमध्ये आपण निर्णय घेतला पाहिजे आपल्या स्वाभिमानाकरता, आपल्या शहराच्या विकासाकरता, बेलापूर मतदारसंघाच्या विकासाकरता. आणि ती भूमिका आज या मेळाव्याच्या माध्यमातून, निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. आणि त्याच कालखंडामध्ये शरदचंद्र पवारसाहेबांच्या पक्षातून प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील साहेबांचा संपर्क माझ्याशी झाला. मी कार्यकर्त्यांशी बोलून निर्णय घेईन. त्यांनी मला सांगितलं की आपलं पवारसाहेबांच्या पक्षामध्ये स्वागत आहे आणि एक न्यायिक, एक न्याय आपल्याला या पक्षातून मिळेल, सन्मान मिळेल अशा प्रकारची भावना त्यांनी व्यक्त केली. आणि आज सर्व निर्धार मेळाव्यामधील सर्व कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन आज पवारसाहेबांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये आम्ही प्रवेश केला नाही, आम्ही आमच्या स्वघरी आम्ही पुन्हा परतलो. साधारणतः साहेब तुम्हाला किती नगरसेवकांनी सपोर्ट दिलेला आणि कशा प्रकारे तुम्हाला प्रतिसाद मिळाला? आज 28 माजी नगरसेवक, अनेक पदाधिकारी, म्हणजे 45 वर्ष काम केलेले पदाधिकारी आज माझ्यासोबत आलेले आहेत. कारण मी निवडणूक लढणं किंवा हा निर्णय घेणं हे हा आत्मसन्मानाचा विषय आहे, हा शहराच्या हिताचा विषय आहे, हा शहराचा विकासाचा विषय आहे, हा बेलापूर मतदारसंघाच्या भविष्याचा विषय आहे अशा प्रकारची धारणा ही प्रत्येकानं व्यक्त केली. आणि त्यामुळे ह्या सगळ्यांच्या अपेक्षा आणि या सर्वांनी दाखवलेला माझ्यावर विश्वास याचा आदर मी केला पाहिजे. आणि ह्या सर्वांचा जो निर्णय आहे त्या निर्णयाला त्या ठिकाणी धरून आज मी शरदचंद्र पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला. निश्चितपणे येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये एक थेट लढत संदीप नाईक आणि भाजपमध्ये दिसणार आहे. तुतारी जरी संदीप नाईकांनी हाती घेतली असली तरी त्यांचा झंझावत हा या ठिकाणी तो वाढण्याची आणि प्रतिसाद त्यांना चांगला मिळणार आहे. नवी मुंबईमध्ये झालेला हा राजकीय बदल निश्चितपणे एक राजकीय वातावरणामध्ये नवी मुंबईमध्ये चित्र वेगळं निर्माण करणार आहे. ज्ञानेश्वर जाधव, नवी मुंबई.